welcome to our Comfy Learning YouTube channel. Today I am going to teach you HSC Standard first lesson An Astrologer's Day, which is written by R.K. Narayan. Look at this. R.K. Narayan was born in 1906. R.K. Narayan's biography. R.K. Narayan has written this lesson An Astrologer's Day. He was born in 1996 and died in 2001. That R.K. Narayan has written this lesson An Astrologer's Day. This is the fine example of literature. Do you know what is meant by literature? What is the definition of literature? The definition of literature is mirror of society. Literature is mirror of society. What happened in the society? What happened in the society is described in literature. Is described in literature. This is the fine example of literature, An Astrologer's Day, which is written by R.K. Narayan. Look at this in your book. What is the biography? What is the introduction of R.K. Narayan? The complete name of R.K. Narayan is Rasi Puran Krishna Swami Iyer. Narayan Swami was one of the best known novelists among Indian English writers. He is the author of 14 novels, 5 volumes of short stories, and the number of travel goes, and has a collection of non-fiction. To his credit, he also wrote his memoir that named is My Days 1975. की R.K. नारायण की जे साहित्यामध्ये एक अप्रतिम असे लेखक समजले जातात, त्यांनी ॲन ॲस्ट्रॉलॉजर्स डे हा पाठ जो आहे, ही कथा जी आहे, ही लिहिलेली आहे. त्यांचं पूर्ण नाव जे आहे रासीपुरम कृष्णा स्वामी अय्यर नारायण स्वामी हे आहे. आणि हे दॅट ही वॉज अ वेल नोन नॉवेलिस्ट इन द फील्ड ऑफ इंग्लिश लिटरेचर. डू यू नो अबाउट द वेल नोन नॉवेलिस्ट मीन्स कादंबरीकार. की त्यांनी जी ही कथा लिहिलेली आहे कोणती ॲस्ट्रॉलॉजर्स डे, दॅट ही इज द ऑथर ऑफ 14 नॉवेल्स. ते जे आहेत ते 14 नॉवेल्सचे ऑथर आहेत. त्यानंतर 5 व्हॉल्यूम्स ऑफ शॉर्ट स्टोरीज, त्यांनी 5 व्हॉल्यूम्स जे आहेत शॉर्ट स्टोरीजसुद्धा लिहिलेल्या आहेत, शॉर्ट कथा ज्या आहेत त्या लिहिलेल्या आहेत. अ नंबर ऑफ travel goes and has a collection of non-fiction. To his credit that his work is vast like ocean. त्यांचं जे काम आहे ते vast like ocean, समुद्राप्रमाणे कसं आहे, विशाल आहे. He also wrote his memoir My Days. Memoir means what is mean by memoirs? आठवण ज्याला म्हणतात, MEMOIR. memoir means आठवण. त्यांची जी आहे माय डेज नावाची जी आठवण आहे, रिमेंबरन्स ज्याला म्हटलं जातं, ती खूप प्रसिद्ध आहे. व्हॉट इज द नेम ऑफ दॅट मेमोयर? माय डेज. माय डेज. ही हॅज रिटन दिस मेमोयर माय डेज इन 1975. 1975 साली त्यांनी हे लिहिलेलं आहे. नारायण क्रिएटेड द इमॅजिनरी टाउन ऑफ मालगुडी. R.K. नारायण यांनी एक इमॅजिनरी टाउन ज्याला आहे की कल्पनाशक्तीवर आधारित असं एक शहर त्यांनी बसवलं मनामध्ये. दॅट नेम्ड इज मालगुडी. दॅट नेम इज मालगुडी. त्या टाउनचं, त्या गावाचं किंवा त्या शहराचं नाव काय होतं? मालगुडी हे होतं. वेअर द रिअलिस्टिक कॅरेक्टर्स इन अ टिपिकली इंडियन सेटिंग लिव्ड अमिड अनप्रिडिक्टेबल इव्हेंट्स. त्यामध्ये त्यांनी असे कॅरेक्टर्स घातले. इज अ टिपिकली इंडियन सेटिंग, की भारतीय खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये जसे कॅरेक्टर्स असतात त्याप्रमाणे त्यांनी ते कॅरेक्टर त्या ठिकाणी प्रिडिक्टेबल इव्हेंट्स ज्याला म्हणतात ते कॅरेक्टर्स त्या ठिकाणी त्यांनी रेखाटले. ही स्टोरीज आर ग्राउंडेड इन अ कंपॅशनेट ह्युमॅनिझम अँड सेलिब्रेटेड इन ह्युमर अँड एनर्जी ऑफ ऑर्डिनरी लाईफ. सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये ज्या स्टोरीज असतात, जे विनोद असतात, जे काही घडतं त्या स्टोरीजमध्ये मालगुडी डेजमध्ये त्यांनी काय केलं? रेखाटलं. आणि दॅट इज हिज वर्क इज वास्ट लाईक ओशन. ही स्टोरीज आर कॅरेक्टराइज्ड बाय अ सिम्पल स्टाईल अँड सबस्टल ह्युमर. की त्यांच्या ज्या स्टोरीज, दॅट इज ही स्टोरीज
आर बेस्ड ऑन द सिम्पल स्टाईल. साधी स्टाईल त्यांनी वापरली अँड सबस्टल ह्युमर. ह्युमर मीन्स विनोद. त्या ठिकाणी त्यांनी विनोद, काही कॉमेडी कॅरेक्टर्स आहेत ते कॉमेडी कॅरेक्टरसुद्धा त्यांच्या कथामध्ये त्यांनी काय केलेत, रेखाटलेत. नारायण वॉज इंट्रोड्युस्ड टू अमेरिकन रीडर्स इन 1952. की नारायण स्वामी जे आहेत, आर के नारायण जे आहेत, ते अमेरिकन रीडर्स जे आहेत की अमेरिकेचे जे वाचक आहेत त्यांनी 1952 साली मायकेगॅन स्टेट युनिव्हर्सिटी प्रेस. दीज इन्क्लूड व्हॉट ही सेज नारायण वॉज इंट्रोड्युस्ड टू अमेरिकन रीडर्स इन 1952. 1952 साली अमेरिकन रीडर्सला कळाले आर के नारायण कोण होते. हे कोणी इंट्रोड्यूस केलं, बाय द मिकिगॅन स्टेट युनिव्हर्सिटी प्रेस यांनी काय केलं, ते इंट्रोड्यूस केलं. दीज इन्क्लूड स्वामी अँड फ्रेंड्स, दॅट इज हिज वर्क, and named that story is a short story because Malgudi Days is a novel, and this Malgudi Days there are some short stories which are the names of these short stories. Swami and Friends, Swami and Friends, Swami and Friends, comma, then The Bachelor of Arts, The Bachelor of Arts, comma, 1937. Then The Dark Room, 1938. The Dark Room, The Dark Room, 1938. An Astrologer's Day and Other Stories, 1947. Mr. Sampath, 1949. The Financial Expert, 1954. Waiting for the Mahatma, 1955. The Guide, 1958, and many others books. He has written many others books named. There are some of the names of his books named Swami and Friends, The Bachelor of Arts, 1937, The Dark Room, 1938, An Astrologer's Day and Other Story, 1947, Mr. Sampath, 1949, The Financial Expert, 1954, Waiting for the Mahatma, 1955, The Guide, 1958, and many other books. अनेक पुस्तकं लिहिली, त्यापैकी काही पुस्तकाची नावं इथे त्यांनी सांगितलेली आहेत. त्यामध्ये स्वामी अँड फ्रेंड्स आहे, द डार्क रूम आहे, द बॅचलर ऑफ आर्ट्स आहे, त्यानंतर द गाईड आहे, 1958ला त्यांनी लिहिलेलं आहे. आणि याच स्टोरीच्या आधारावर, याच पुस्तकाच्या आधारावर एक फिल्म बनवली गेली आणि ही फिल्म जी आहे ती अत्यंत प्रसिद्ध झालेली आहे. हिज नॉवेल, त्यांचं जे नॉवेल आहे, कादंबरी आहे, द गाईड, वन द साहित्य अकॅडमी अवॉर्ड इन 1961. 1961 साली द गाईड ही जी आहे कादंबरी, याला साहित्य अकॅडमी अवॉर्ड मिळालेला आहे. द गाईड 1961, अँड दिस नॉवेल हॅज गॉट द साहित्य अकॅडमी अवॉर्ड इन 1961. द मोस्ट कन्वेटेड लिटररी ह्युमर इन इंडिया. His writing is distinguished by humor and unoffending irony, a unique Indianness and a simplicity which is utterly charming and authentic. Authentic means खरा, हुबेहूब, अस्सल ज्याला म्हणतात मराठीमध्ये. त्या ठिकाणी त्यांनी जे साहित्य अकादमी, त्यांच्या गाईड या पुस्तकाला, कादंबरीला साहित्य अकादमी अवॉर्ड हा 1961ला मिळाला. द मोस्ट कन्वेटेड लिटररी ऑनर इन इंडिया, आणि भारतासाठी ही खूप मोठी सन्मानाची अशी बाब होती. हिज रायटिंग इज डिस्टिंग्विश्ड बाय ह्युमर. त्यांच्या रायटिंगमध्ये जर आपल्याला पाहायचं असेल तर टिपिकल इंडियननेस आपल्याला भारतीयपणा आढळतो. अनऑफेंडिंग आयरनी, उपहास आपल्याला आवडतो. आयरनी मीन्स उपहास. युनिक इंडियननेस, भारतीय ग्रामीण भागातलं चित्रण त्यांच्या आपल्या लेखनामध्ये त्यांना आपल्याला आढळून येतं. अँड अ सिम्प्लिसिटी विच इज अटरली चार्मिंग अँड ऑथेंटिक. एक सिम्प्लिसिटी त्यांच्या लिखाणामध्ये आहे, त्यांच्या कॅरेक्टरमध्ये आपल्याला आढळून येते. त्यांच्यातला जो मोहकपणा आहे, चार्मिंग मीन्स मोहकपणा आणि ऑथेंटिक मीन्स अस्सल किंवा खरेपणा.
Narayan typically portrays the peculiarities of human relationship and the ironies of Indian daily life. Narayan typically portrays the peculiarities of human relationship. की आर के नारायण यांनी जे पोर्ट्रेट केलेले आहेत की पेक्युलरिटीज ऑफ ह्युमन रिलेशनशिप, मानवी संबंध एवढ्या सुंदर पद्धतीनं त्यांनी त्यांच्या कथामध्ये आणि त्यांच्या नॉवेल्समध्ये आणि त्यांच्या स्टोरीजमध्ये त्यांनी मांडलेले आहेत. द आयरनीज ऑफ इंडियन डेली लाईफ आणि उपहास, आयरनीज म्हणजे उपहास, की भारतीय जीवनामध्ये जो उपहास आहे तो त्या ठिकाणी त्यांनी रेखाटलेला आहे. ही स्टाईल इज ग्रेसफुल, त्यांच्या लिहिण्याच्या स्टाईलमध्ये एक ग्रेसपणा आहे. मार्क्ड बाय अ जेनियल ह्युमर, एक विनोद आहे त्या ठिकाणी. एलिगन्स, लालित्य आहे. एलिगन्स मीन्स लालित्य. एलिगन्स, व्हॉट इज मीन बाय एलिगन्स? ELEGANCE. व्हॉट इज मीन बाय एलिगन्स? मीन्स लालित्य. एलिगन्स मीन्स लालित्य. त्यांच्या लिखाणामध्ये एक एलिगन्सपणा आहे, लालित्य आहे आणि सिम्प्लिसिटी. सिम्प्लिसिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट, की त्यांचा सर्वसाधारण माणसाला समजेल अशा स्टोरीज त्यांनी लिहिलेल्या आहेत. ही वॉज अ वेल नोन रायटर. ही वॉज अ वेल नोन नॉवेलिस्ट. ही वॉज अ वेल नोन स्टोरी रायटर in Indian writing in English. Then he has written this lesson that we can study in HSC standard named An Astrologer's Day. An Astrologer's Day याचा अर्थ असा होतो मराठीमध्ये एक ज्योतिषाचा दिवस. An astrologer, astrologer म्हणजे काय? ज्योतिषी. डे म्हणजे काय? दिवस. An Astrologer's Day. पंक्च्युअली ॲट मिड डे. मिड डे म्हणजे मध्याह्न, दुपार. ही ओपन हिज बॅग, त्या ज्योतिषानं त्याची ती बॅग उघडली. अँड स्प्रेड आउट हिज प्रोफेशनल इक्विपमेंट्स विच कन्सिस्टेड ऑफ अ डझन काउरी शेल्स. काउरी मीन्स कवडी. अ सी ॲनिमल म्हणजे समुद्री जे प्राणी असतात त्यांच्यापासून बनवलेल्या ज्या कवड्या असतात. काउरी मीन्स कवड्या. COWRIE. काउरी मीन्स काय? की कवड्या. द punctually at midday he opened his bag and spread out his professional equipments which consisted of dozen cowrie shells. की समुद्री जे प्राण्यापासून बनवलेल्या ज्या कवड्या असतात त्याच्याकडे ते होत्या. अ स्क्वेअर पीस ऑफ क्लोथ, की क्लोथ कपड्याचा चौकोनी तुकडा होता. विथ ऑब्स्क्युअर मिस्टिक चार्ट्स, असा चार्ट्स होता की त्याच्यामध्ये काहीतरी गूढ असं त्या ठिकाणी लिहिलेलं होतं. अ नोटबुक, एक वही होती. अँड बंडल ऑफ पाल्मायरा रायटिंग. पाल्मायरा म्हणजे ताडपत्री. पाल्मायरा, देर आर डिफिकल्ट वर्ड्स. पाल्मायरा, PALMYRA. पाल्मायरा मीन्स ताडपत्री. काय होतं ज्योतिषाकडे मग? की दॅट पंक्च्युअली ॲट मिड डे ही ओपन हिज बॅग, spread out his professional equipments which consisted of a dozen cowrie shells, a square piece of cloth with obscure mystic charts on it, a notebook and a bundle of palmyra. त्या ठिकाणी त्यांच्याकडं त्या ताडपत्रीचं एक बंडल होतं. रायटिंग. हिज फोरहेड वॉज resplendent with sacred ash. ॲश म्हणजे राख. ASH. ॲश. तुम्ही भारतीय ज्योतिषाचं चित्र तुम्ही पाहिलं असेल. त्या ठिकाणी ॲश म्हणजे काय? राख. एनहॅन्स्ड म्हणजे काय? की व्हॉट इज मीन बाय ॲश? व्हॉट इज मीन बाय रेस्प्लेंडेंट? रेस्प्लेडेंट असा अर्थ होतो त्याचा. व्हॉट इज द प्रोनाउन्सिएशन? रेस्प्लेडेंट. व्हॉट इज मीन बाय? तेजस्वी. रेस्प्लेडेंट मीन्स तेजस्वी. RESPLENDENT. RESPLENDENT. रेस्प्लेडेंट म्हणजे काय? तेजस्वी. विथ सॅक्रेड ॲश. फोरहेड म्हणजे काय? कपाळ. त्याचं कपाळ जे आहे
ते तेजस्वी भासत होतं आणि त्याच्या कपाळावरती सॅक्रेड ॲश म्हणजे लावलेली होती, की ते आपण ज्याला म्हणतात की राख, ती सॅक्रेड म्हणजे पवित्र अशी राख त्यानं लावलेली होती. अँड व्हर्मिलियन शेंदूर, शेंदूर ज्याला म्हणतात व्हेरमिलियन म्हणतात, VERMILION, व्हेरमिलियन मीन्स काय, शेंदूर. त्याच्या कपाळावर, त्याच्या फोरहेडवर काय लावलेली होती, एक पवित्र अशी राख, त्याचं कपाळ तेजस्वी भासत होतं. आणि द व्हेरमिलियन त्याला त्यानं काय लावलेला होता, शेंदूर. अँड हिज आईज sparkled, his eyes sparkled with a sharp abnormal gleam which was really an outcome of a continual searching look for customers. त्याच्या डोळ्यामध्ये जी होती ना एक चमक होती, आणि ही जी चमक आहे तो काय करत होता, वॉज रिअली अन आउटकम ऑफ अ कंटिन्युअल सर्चिंग लुक फॉर कस्टमर्स. तो कस्टमर शोध, त्याचे जे डोळे होते ते कस्टमरच्या काय होते, शोधात होते. बट विच हिज सिम्पल क्लायंट्स टूक टू बी अ प्रॉफेटिक लाईट, अँड फेल्ट कम्फर्टेड. त्याचे जे क्लायंट होते त्या क्लायंट काय होते, क्लायंट त्याच्याकडनं मस्तपैकी त्यांचं मनाचं समाधान होईल असं तो काय करत असे, बोलत असे. द power of his eyes was considerably enhanced by the position. The power of his eyes considerably enhanced means वाढवलेली, त्याची वाढवलेली जी मूछ होती, by his position placed as they were between the painted forehead and the dark whiskers which streamed down his cheeks. cheek म्हणजे गाल. त्याची वाढलेली जी मूछ होती त्याच्या गालावरती पडत असे आणि तो सगळ्याचं लक्ष काय करत असे, वेधून घेत असे. इवन अ हाफ विट्स आईज वुड स्पार्कल इन सच अ सेटिंग टू क्राउन द इफेक्ट ही वुंड अ सफॉन कलर टर्बन अराउंड हिज हेड. त्यानं काय केलेलं असे, सफॉन कलरचं काय केलेलं असते, डोक्यावर अशी केलेली असे, टोपी घातलेली असे आणि लक्ष तो वेधून घेत असे. तो this color scheme never failed. People were attracted to him as the bees are attracted to cosmos or dahlia stalk. stalk म्हणजे देठ, cosmos म्हणजे the name of flower. कॉस्मॉसची फुलं असतात आणि डेहलियाची फुलं असतात. मधमाशा कसं फुलाकडे आकर्षिल्या जातात, त्याचप्रमाणे हे जे लोक होती किंवा जे कस्टमर होती कुणाकडे अट्रॅक्ट होत होती, त्या ॲस्ट्रॉलॉजरकडे, त्या ज्योतिषाकडे ते काय आकर्षित अशी होत होती. त्या ठिकाणी मग ते पुढे काय म्हणतात की धिस कलर स्कीम नेवर फेल्ड. पीपल वेअर अट्रॅक्टेड टू हिम ॲज बीज. लोक त्याच्याकडे अट्रॅक्ट होत होती. जसं मधमाशा ह्या कुणाकडे अट्रॅक्ट होतात की कॉस्मॉसची जी फुलं असतात किंवा डेहलियाची जी फुलं असतात त्याच्याकडे कसं मधमाशा अट्रॅक्ट होतात, त्याचप्रमाणे हे सुद्धा काय होत होत्या, कस्टमर त्याच्याकडे अट्रॅक्ट होत होती. ही सॅट अंडर द बो म्हणजे काय, व्हॉट इज मॅन, झाडाची फांदी. BOUGHS बो म्हणजे काय, झाडाची फांदी. ऑफ अ स्प्रेडिंग टॅमॅरिंड ट्री. टॅमॅरिंड म्हणजे चिंचेचं झाड. टॅमॅरिंड TAMARIND. टॅमॅरिंड म्हणजे काय, चिंचेचे झाड. त्याच्याकडे काय होत होत्या, त्या चिंचेच्या झाडाखाली असा बसलेला होता. विच फ्लँक्ड अ पाथ रनिंग थ्रू द टाउन हॉल पार्क. इट वॉज अ रिमार्केबल प्लेस इन मेनी वेज. ते जे प्लेस होतं, ते जे ठिकाण होतं एवढं रिमार्केबल होतं की प्रत्येकाचं लक्ष काय, जाता येतानाचे जे प्लेस होतं ते की अनेक कारणामुळं तो लक्ष वधून ते प्लेस घेत होतं. अ सर्जिंग क्राऊड वॉज ऑलवेज मूविंग अप अँड डाऊन दिस नॅरो रोड. की अ सर्जिंग क्राऊड
जी गर्दी होत होती वॉज ऑलवेज मूव्हिंग अप अँड डाऊन दिस नॅरो रोड. अरुंद रस्ता होता पण गर्दी तो खेचत होता. ते ठिकाण जे होतं येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी ते खेचत होतं. डाऊन दिस नॅरो रोड फ्रॉम मॉर्निंग टिल नाईट. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हे जे ठिकाण होतं ते गजबजलेलं होतं आणि गर्दी खेचून घेत होतं. अ व्हॅरायटी ऑफ ट्रेड्स अँड ऑक्युपेशन्स वॉज रिप्रेझेंटेड ऑल अलॉंग इट्स वे. अ व्हॅरायटी ऑफ ट्रेड्स. ट्रेड्स म्हणजे व्हॉट इज मीन बाय ट्रेड्स. ट्रेड्स म्हणजे सामान ज्याला म्हटलं जातं की वाहतूक जी आहे. द व्हॅरायटी ऑफ ट्रेड्स अँड ऑक्युपेशन्स वॉज रिप्रेझेंटेड अलॉंग इट्स वे. ऑक्युपेशन्स म्हणजे व्यापलेलं गर्दीचं असं ठिकाण होतं. मेडिसिन सेलर्स. त्या ठिकाणी काय होते मेडिसिन किंवा औषधीची दुकानं होती. औषधी दुकान. मेडिसिन सेलर्स म्हणजे काय औषधी दुकान. सेलर्स ऑफ स्टोलन हार्डवेअर की स्टोलन म्हणजे चोरून आणलेले जे सामान विकलं जातं त्याचं सुद्धा त्या ठिकाणी दुकान होतं. जंक म्हणजे रद्दी सामान जे आहे त्याचं सुद्धा त्या ठिकाणी दुकान होतं. मॅजिशियन्स जादूगार की जे जादू दाखवतात त्यांचं ते सुद्धा त्या ठिकाणी होते. अँड अबव ऑल खूप जण होते त्या ठिकाणी. अँड ऑक्शनर ऑफ चीप क्लोथ. चीप म्हणजे स्वस्त. CHEAP. CHEAP. चीप म्हणजे स्वस्त. स्वस्त कपड्याचं दुकान जे आहे त्या ठिकाणी होतं. त्याचा लिलाव त्या ठिकाणी. ऑक्शनर म्हणजे काय लिलाव. ऑक्शनर AUCTIONER. ऑक्शनर म्हणजे काय लिलाव. त्या ठिकाणी स्वस्त कपड्याचा लिलाव त्या ठिकाणी होत होता. हू क्रिएटेड इनफ दिन ऑल डे टू अट्रॅक्ट द होल टाउन. आणि दिवसभर मग या ठिकाणी ते अट्रॅक्शनचं ठिकाण ते टाउन जे आहे शहर ते होत होतं. नेक्स्ट टू हिम इन वोसिफेरसनेस मीन्स मोठ्याने ओरडणारा. द न्यू वर्ड ऑफ दिस syllabus. What is the name of this word? Vociferousness. Voci. VOCIFEROUSNESS. That is a new word for this syllabus. Vociferous. That is the pronunciation vociferous, not nes. Vociferous. In Marathi, what is the meaning of this word? मोठ्याने ओरडणारा. Next to him in vociferousness came a vendor of fried groundnuts. एक मोठ्याने ओरडणारा त्या ठिकाणी विक्रेता होता. कशाचा विक्रेता होता तो? फ्राय म्हणजे काय तळणे. तुम्हाला माहीत असेल सगळ्याला की मुलांना माहीत असेल की फ्राय म्हणजे काय आपण नेहमी म्हणतो लेडीज फिंगर फ्राय म्हणजे भेंडी फ्राय केली तळली. मग व्हॉट इज मीन बाय फ्राय म्हणजे तळणे. ग्राउंडनट्स म्हणजे काय शेंगदाणे. शेंगदाणे तळणारा जो व्हेंडर होता तो मोठ्याने ओरडत होता. हू गेव हिज वेअर अ फॅन्सी नेम इच डे. प्रत्येक आपल्या मालाला तो नवीन नाव देत असे. कॉलिंग इट काय म्हणून ओरडत असे तो? बॉम्बे आईस्क्रीम. काहीला काय म्हणत असे? बॉम्बे आईस्क्रीम. आपला सामान किंवा आपलं प्रोडक्ट जो आहे किंवा आपला जो आपण विक्रीला काढलेला आहे त्या ठिकाणी तो विकला जावा यासाठी तो काय करत असे? विविध अशी नावे देत असे. त्या कोणकोणती नावे देत असे? बॉम्बे आईस्क्रीम वन डे. ऑन द नेक्स्ट दिल्ली आल्मंड. आल्मंड म्हणजे बदाम. दिल्लीचे बदाम असं म्हणून नाव देत असे. अँड ऑन द थर्ड राजास डेलिकेसी. राजाची खास मेजवानी ज्याला म्हणत असे तो मोठ्याने ओरडत असे. तिसऱ्यांदा काय म्हणत असे? राजास डेलिकेसी. डेलिकेसी DELICASY. DELICASY. डेलिकेसी म्हणजे काय? मेजवानी. And so on, so forth, and people flocked to him. The considerable portion of this crowd knelt before the astrologer too. A considerable portion of this crowd. The considerable portion of this crowd dallied before the astrologer too. What is mean by the की पूर्ण सो अँड सो फोर्थ अँड पीपल फ्लॉक्ड टू हिम. की लोक काय करत असे त्या ठिकाणी येत असे
त्याच ठिकाणी द कन्सिडरेबल पोर्शन ऑफ दिस क्राऊड, याच गर्दीचा भाग कोण होता? तो ज्योतिषी होता. डॅलिड मीन्स की काही जो अट्रॅक्शन आहे, रेंगाळणारी जी गर्दी आहे, ते कुठे येत असे? त्या ज्योतिषाच्या ठिकाणी सुद्धा येत असे. दॅट इज अ व्हेरी व्हेरी ब्युटिफुल पिक्चर ऑफ दॅट टाउन, that atmosphere that R.K. Narayan has written in this lesson. Therefore, he was a well-known writer, well-known novelist, well-known story writer in Indian writing in English, and he is a very favorite writer of me. माझे सुद्धा ते फेवरेट रायटर आहेत. The astrologer transacted his business by the light of a flare of his crackled and smoked up above the groundnuts heap nearby. The astrologer transacted his business. जो ॲस्ट्रॉलॉजर होता तो आपला बिझनेस जो आहे ना, तो बिझनेस जो आहे, हिज बिझनेस बाय द लाईट ऑफ फ्लेअर, की बाकीच्या ठिकाणी जी लाईट पडत असे की नाही त्या आजूबाजूची, त्याच्यावर तो आपला बिझनेस चालवत असे. विच क्रॅकल्ड अँड स्मोक्ड अप अबाउट द ग्राउंडनट्स हीप नियर बाय, की ग्राउंडनट शेंगदाण्याच्या वर जी जाळ असे की नाही त्या जाळीच्या ह्याच्यावर याचा धंदा चालत असे. हाफ द एनचांटमेंट ऑफ द प्लेस वॉज ड्यू टू द फॅक्ट दॅट इट डिड नॉट हॅव द बेनिफिट ऑफ म्युनिसिपल लाइटिंग. Half the enchantment of the place was due to the fact that it did not have benefit of municipal lighting. की उरलेला जो जादुई वलय होतं, हाफ द एनचांटमेंट म्हणजे जे जादुई वलय होतं. एनचांटमेंट म्हणजे काय? व्हॉट इज मीन बाय एनचांटमेंट? व्हॉट इज मीन बाय एनचांटमेंट? ENCHANTMENT. एन्चॅन्टमेंट मीन्स काय? जादुई वलय ऑफ द प्लेस वॉज ड्यू टू द फॅक्ट दॅट इट डिड नॉट हॅव द बेनिफिट ऑफ म्युनिसिपल लाइटिंग. की हाफ द एन्चॅन्टमेंट ऑफ द प्लेस वॉज ड्यू टू द फॅक्ट दॅट इट डिड नॉट हॅव द बेनिफिट ऑफ म्युनिसिपल लाइटिंग. याचं काही क्रेडिट की ज्यांनी म्युनिसिपल नगरपालिकेनं ज्यांनी त्याला लाईट दिली नव्हती त्याला सुद्धा जातं. द प्लेस वॉज लीट अप बाय शॉप लाईट्स. ते जे ठिकाण होतं वॉज लीट अप, उजळून गेलं होतं, की शॉपमध्ये किंवा दुकानात ज्या लाईट्स होत्या काही ठिकाणी. 1 or 2 हॅड हिसिंग गॅस लाईट. काही दुकानदाराकडे गॅस लाईट होत्या. सम हॅड नेक्ड फ्लेअर्स. काही जणाकडे अशा मशाली, फ्लेअर्स म्हणजे FLARES. फ्लेअर्स म्हणजे काय? मशाली. स्टक ऑन पोल्स. त्या मशाली पोल्सवर होत्या. समवेअर लीट अप बाय द ओल्ड सायकल लॅम्प. काही जणाकडे सायकलवर काही लॅम्प होते. और 1 or 2 लाईक द ॲस्ट्रॉलॉजर मॅनेज्ड विदाउट लाईट्स ऑफ देअर ओन. 1-2 असे होते की ॲस्ट्रॉलॉजर सारखे किंवा त्या ज्योतिषासारखे की ते दुसऱ्याची लाईट काय करत होते, ते घेत होते. द बी वाइल्डरिंग. इट वॉज द बी वाइल्डरिंग. बी वाइल्डरिंग म्हणजे चकित करणारा, सरप्राईज ज्याला म्हटलं जातं. इट वॉज अ बी वाइल्डरिंग क्रिस क्रॉस ऑफ लाईट रेज अँड मुव्हिंग शॅडोज. की शॅडो ज्या आहेत की त्या ठिकाणी आकृत्या ज्याला म्हणतात, सावल्या ज्या आहेत त्या एकमेका अशा काय करत होत्या? फिरत होत्या, मूव्ह करत होत्या. दिस सुटेड द ॲस्ट्रॉलॉजर व्हेरी वेल. आणि हे ॲस्ट्रॉलॉजरला खूप काही सूट करत होतं. फॉर अ सिम्पल रिझन दॅट ही हॅड नॉट इन द लीस्ट इंटेंडेड टू बी ॲन ॲस्ट्रॉलॉजर. ही हॅज नॉट इन द लीस्ट इंटेंडेड टू बी ॲन ॲस्ट्रॉलॉजर वेन ही बिगॅन लाईफ. जेव्हा त्यानं आपलं जीवन सुरू केलं की त्याला वाटलं नव्हतं आपण इथे येईल. ही न्यू नो मोर ऑफ व्हॉट वॉज गोइंग टू हॅपन टू अदर्स. की त्याला माहीत नव्हतं की आपल्या पुढच्या जीवनामध्ये किंवा पुढे काय घडणार आहे हे त्याला स्वतःला माहीत नव्हतं. दॅन ही न्यू व्हॉट वॉज गोइंग टू हॅपन टू हिमसेल्फ नेक्स्ट मिनिट. पुढच्या मिनिटला काय घडणार आहे हे त्याला काही कल्पना नव्हती. ही वॉज ॲज मच अ स्ट्रेंजर टू द स्टार्स ॲज वेअर हिज इनोसंट कस्टमर. तो जे कस्टमर होते त्याचे निष्पाप, त्याच्या जीवनामध्ये पुढे काय घडणार हे त्याला कसं माहीत असेल. साधं या ठिकाणी दिले की त्या ॲस्ट्रॉलॉजरला काहीही माहीत नव्हतं की आपले जे कस्टमर आहे त्याच्या पुढच्या जीवनामध्ये, फ्युचर म्हणजे काय? भविष्य जाणणारा. ॲस्ट्रॉलॉजर म्हणजे काय? ज्योतिषी की ज्याला भविष्य कळतं.
पण त्यालाच माहीत नव्हतं की आपल्या नेक्स्ट मिनिटला आपल्या आयुष्यामध्ये पुढे काय घडणार आहे, तर तो आपल्या कस्टमरचं पुढच्या आयुष्याबद्दलचं तो कसं काय सांगू शकत होता. पूर्ण अनभिज्ञ होता, पूर्ण त्याला काही माहीत नव्हतं. परंतु त्या ठिकाणी त्यांनी दिलं आहे की intended to astrologer when began life, he knew no more of what was going to happen to others than he knew what was going to happen to himself next minute. He was as much a stranger to stars as were his innocent customers. He said things which pleased and astonished everyone. पण त्यानं सांगितलेल्या काही अशा गोष्टी होत्या की पुढे येणारा जो आहे तो आनंदानं काय करत असे, आपल्या घरी जात असे. हेच त्याच्यामध्ये कला होती. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, आर्ट इज बेटर दॅन लाईफ. कला ही जीवनापेक्षा श्रेष्ठ आहे आणि त्या कलेनं माणूस काय करतो, पुढे येतो. हीच कला होती त्याच्या अंगी. काय म्हणतोय पाहते हो की त्याच्याकडे ती कला होती. ही सेड थिंग्स, त्याने काही गोष्टी सांगितल्या विच प्लीज्ड अँड ॲस्टॉनिश्ड एव्हरीवन, चकित करत होत्या सगळ्यांना त्या गोष्टी. दॅट वॉज मोर मॅटरली टू स्टडी. ही वॉज ॲज मच अ स्ट्रेंजर टू द स्टार्स ॲज वेअर द इनोसंट कस्टमर. एक स्टार कसं असतं आपल्याला की माहीत नसतं पुढे काय आहे, तसंच तो कस्टमरसारखं याला माहीत नव्हतं. बट येट ही सेड थिंग्स विच प्लीज्ड अँड ॲस्टॉनिश्ड एव्हरीवन. दॅट वॉज मोर मॅटर ऑफ स्टडी, प्रॅक्टिस अँड श्रीव्ड गेसवर्क. दॅट वॉज मोर मॅटर ऑफ स्टडी. तो जे सांगत असे त्यामध्ये त्याचा अभ्यास, स्टडी, प्रॅक्टिस, सराव होता. अँड श्रीव्ड, दुसऱ्यांना जज करणे ज्याला म्हणतात, की त्याचे अंदाज होते काही, आणि ते अंदाज काय होत होते त्याला परफेक्ट. तुम्हाला माहीत असेल की आपल्याकडे रस्त्यानं जाताना काही ॲस्ट्रॉलॉजर्स असतात किंवा बाहेर बसलेले काही ॲस्ट्रॉलॉजर्स असतात. ते आपलं भविष्य सांगतात आणि ते त्यानं सांगितलेलं भविष्य जे आहे काही जणांचं समाधान त्यानं होतं. असाच तो हुशार होता. हुशार कशामध्ये होता, त्याचा अभ्यास आहे, त्याचा सराव आहे, त्याचे काही अंदाज आहेत. ऑल द सेम इट वॉज ॲज मच ॲज ऑनेस्ट मॅन्स लेबर ॲज एनी अदर. त्याचे गेस काही अंदाज होते, ते परफेक्ट होते. ही डिझर्व द वेजेस ही कॅरीड होम ॲट द एंड ऑफ डे. आणि तो त्या कस्टमरला ते सांगत असे आणि कस्टमरचं ते समाधान होत असे. आणि शेवटी म्हणजे दिवसाच्या शेवटी तो काय करत असे, वेजेस म्हणजे वेतन, तो WAGES, वेजेस म्हणजे काय, वेतन. तो दिवसाच्या शेवटी तो वेतन घेऊन काय करत असे, आपल्या घरी जात असे. म्हणजेच याचा अर्थ त्याची जी घरची जे घर भागत असे ती कस्टमरच्या पैशावर हे घर भागत असे. यामुळे या ठिकाणी हा अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्या सिलेबससाठी. अॅन ॲस्ट्रॉलॉजर्स डे, दिस लेसन इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर आवर सिलेबस अँड होल दिस पॅरेग्राफ R.K. Narayan has described the return, the atmosphere of the town, the atmosphere of the people and whole picture of the town and the condition of the astrologer. या पॅरेग्राफमध्ये तिथली जी परिस्थिती आहे, तिथलं जे टाउनचं जी ज्याला म्हणतात ज्या ठिकाणी ते वसलेलं आहे ते शहर किंवा त्या ठिकाणची परिस्थिती, या ठिकाणी R.K. नारायणनं आणि ते ॲस्ट्रॉलॉजर्स कसा होता, त्याचं राहणीमान, त्याच्या हातामध्ये काय होतं, तो कशा पद्धतीनं त्याच्या कस्टमरला भुरळ पाडत असे किंवा आपल्याकडे अट्रॅक्ट करत असे, याचं पूर्णतः चित्रण या पॅरेग्राफमध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. एवढ्या सुंदर पद्धतीनं R.K. नारायण यांनी हा पॅरेग्राफ रेखाटलेला आहे. आय हॅव गिवन द एक्झाम्पल. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ लिटरेचर? लिटरेचर इज द मिरर ऑफ सोसायटी. व्हॉट हॅपन इन द सोसायटी इज डिस्क्राइब्ड इन लिटरेचर. साहित्य कशाला म्हटलं जातं, की जे सोसायटीमध्ये समाजामध्ये जे घडतं ते साहित्यामध्ये रेखाटलं जातं. व्हॉट इज द एक्झाम्पल ऑफ लिटरेचर? The example of literature means novels, short stories, rapid readings, then lessons. These are some of the examples of literature, and there are two functions of literature: art for art's sake and art for life. कलेसाठी कला, कलेसाठी जीवन. There is art in that astrologer. त्याच्यामध्ये एक त्या ॲस्ट्रॉलॉजरमध्ये कला होती आणि त्या कलेच्या बळावर ही अट्रॅक्ट द माइंड ऑफ क्लायंट्स.
तो काय करत होता, त्या क्लायंटचे माइंड जे आहे तो अट्रॅक्ट करत होता आपल्याकडे आणि अट्रॅक्ट करून काय करत होता, त्यांना भुरळ पाडत असे. अँड ॲट द एंड ऑफ द डे, आणि शेवटी काय त्याचा व्यवसाय होता. ही वॉज कम्प्लिटली अ प्रोफेशनल पर्सन. तो कम्प्लिटली एक प्रोफेशनल होता. अँड ही डिझर्व द वेजेस ही कॅरीड होम ॲट द एंड ऑफ द डे. आणि दिवसाच्या शेवटी जाताना तो त्या ठिकाणी येऊन वेतन घेऊन जात असे. लुक ॲट दिस, देर इज अ व्हेरी व्हेरी ब्युटिफुल पॅरेग्राफ R.K. Narayan has written in this lesson. Today we can stop here. Remaining part will be the next period.